कुंभार जुव्या मतदार संघात भाजपाची तिकेट जनिता मडकईकराक दिल्ले खातीर सिद्धेश नायकान भाजपा आड बंड केल्लो, मात आता ताणी जनिता मडकईकराक उमेदवारी दिवपाचो पक्षाचो निर्णय मान्य केला। पक्षान सिद्धेशाची भाजपाचो सचिव म्हण निवड केल्या, तशेंच ताका वेंचणुके खातीर वास्को मतदार संघाची जापसालदारकी दिल्या म्हण म्हायती भाजपाचे प्रदेशाध्यक्ष सदानंद शेट तानावडे हांच्यानी दिल्या। आरडीएक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। पर्यंत हांव पळयतां कितले अशे कार्यकर्ते आसात की ज्यांच्यानी कसलीच निवडणूक लढोवना तरी पण पार्टी बरोबर काम करतात, आणि कार्यकर्त्याची परीक्षा खरी तीच असता। एखादे मना सारखे जावना आणि त्या वेळाचेर जर एखाद्यान पार्टी बरोबर उभं राहप ही सगळ्यांत व्हडली परीक्षा असता, आणि त्यामुळे त्या परीक्षेक आमचे सिद्धेश नायक हे पास जाल्ले आसात। सगळे कार्यकर्ते त्यांच्या हांगा आसात कारण त्यांना सगळ्यांक दिसतालें की त्यांना उमेदवारी मेळपाक जाय म्हणून, पण सगळें सांगल्यानंतर योग्य भूमिका आमचे श्रीपाद भाऊ आसात त्यांच्यानी, कारण त्यांना एक केंद्रात एक वेगळे स्थान असा, कारण खूप सिनियर खासदार 5 टर्म खासदार असतात केंद्रा भितर, ते मंत्री असतात, आणि त्यामुळे हे सगळे त्यांच्यानी कन्व्हिन्स केले त्यांना, कारण कार्यकर्त्यांची एक इच्छा असली की त्यांना निवडणूक लढवपाक जाय तिकीट मेळपाक जाय म्हणून। पण पार्टीचा एक निर्णय जातकच सगळे कार्यकर्ते सगळे शांत झाले असा, त्यांच्या ऑन बिहाफ फक्त सिद्धेश वयर बसला, पण खरें काम त्यांच्यानी ज्या मतदारसंघा भितर काम करपी सगळे आसात, आणि ताका लागून हांव पयलीं तांकां धन्यवाद दिता। प्रत्येक मतदारसंघा भितर जेंका जेंका उमेदवारी मेळुना अशे जे काय आमचे नेते आसात तेंकां हांव अभिनंदन करतां त्यांचे, आणि खऱ्या अर्थान धन्यवाद दिता त्यांच्या बरोबर वावुरपी त्यांच्या बरोबर काम करपी कार्यकर्तो, कारण तो खऱ्या अर्थान लिडराक फुडें व्हरपाचें काम करता। पण एखादो निर्णय पार्टीच्या वेळार करता अशा वेळाचेर ते सगळे जाण ठामपणान उभे रावता, आणि आज हांव भारतीय जनता पार्टी गोवा प्रदेशाच्या वतीन आज घोषणा करता की सिद्धेश श्रीपाद नायक हे भारतीय जनता पार्टीचे सचिव म्हणून हांव त्यांना डिक्लेअर करता। थँक्यू। सिद्धेशाक आम्ही भारतीय जनता पार्टीची वेगळी जबाबदारी दिल्ली असा, कारण त्याका आम्ही वेगवेगळे, कारण आमच्याकडे काय स्टेट म्हणून लेवलच्या ज्यो जबाबदारी असा, आम्ही सगळे जण स्टेट लेवल येतातच एक एक मतदारसंघाची जबाबदारी घेतात, त्याका आम्ही ॲडिशनल काम जे असा ते वास्को मतदारसंघाची त्याका जबाबदारी दिल्ली असा। वास्को मतदारसंघात आमचे विनय तेंडुलकर असा त्यांच्या बरोबर थंय मदत करपाक ॲडिशनली त्यांना आम्ही थंय वास्को मतदारसंघाची जबाबदारी दिल्ली असा, त्यामुळे त्या मतदारसंघा भितर जे कितें करपाक काम करपाक जाय तेची टीम आसा, त्यामुळे खंयचेच एंटी थंय जावचे ना इतली काळजी आम्ही घेतली। आणि सिद्धेशाचे कारण तुम्ही सगळे जण ओळखतात, भाऊचे एक वेगळे संस्कार त्याच्यावर असा, आणि त्यामुळे त्या संस्काराच्या आधाराचेर पूर्णपणे पार्टीचे डिसिजन पार्टीचो जो निर्णय असा तो निर्णय ते सदांच मान्य करतले, आणि ताका लागून हाच्या पयली 2017 सुद्धा त्यावेळे सिद्धेश हे मंडळाचे अध्यक्ष असले कुंभारचो, आणि त्या वेळेचे पार्टी निर्णय केलो गेलो की पांडुरंग भटकळकर हांकां पार्टीन प्रवेश दिलो, आणि त्या वेळाचेर सुद्धा सिद्धेशाक इच्छा असली कारण त्याने खूप काम करप अशें ठरले, पण लास्ट मिनिट त्यांना निर्णय झालो त्या निर्णयाचेर ते ठामपणान उभे रावले। हा वास्को मतदारसंघान आता हेच्या फुडें वचून काम करतलो, कुंभार्ला मतदारसंघाचे तुम्ही जर म्हणत जाल्यार भारतीय जनता पक्षाचे ऑफिशियल कॅन्डिडेट असतात आणि पक्षाचे कार्यकर्ते काम करतले, हा वास्को मतदारसंघ, हा वास्को मतदारसंघ पक्षान वास्को मतदारसंघाची जबाबदारी दिली असा, हा वास्को मतदारसंघ माझे मत पणजेन असा, हा पणजेन मतदान करतो। कार्यकर्ते खूप असतो, ते मत मारतले, ते मत मारतले, हा वास्कोच्या मतदारांना म्हणतो मी।